डॉक्टर साहेब नमस्कार। बस हाँ नमस्कार, काय चाललंय? काही नाही, काय म्हणता? काय नाही, सध्या काय परिस्थिती आहे पिकाची? पिकाची परिस्थिती काय? सध्या पाणी कमी पडायला लागले आता काय नेमकं सध्या? आता सध्या। गहू काढणी चालू आहे ना, आता हो गहू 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 हरभरा हो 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 मग त्यांच्यासाठी का मेसेज एखादा सांगा ना तुम्ही। काय करा? हा आता आहे समजा, आज आहे 26 फेब्रुवारी, 26 हो, हो 26 पासून ते 28 म्हणजे 1 4 मार्च पर्यंत हवामान कोरडं। बर बर शेतकऱ्याला म्हणायचं 4 मार्च पर्यंत तुम्ही गहू हरभरा काढून घ्या, बर कारण की 5 6 7 ला पाऊस पडणार आहे, मग सगळ्यांचं नुकसान होईल। त्याच्यामुळे शेतकऱ्यांना सांगा 4 तारखेच्या गहू हरभरा काढून घ्या म्हणून। 4 तारखेच्या आतमध्ये गहू आणि हरभऱ्याच्या पिकाची काढणी करून घ्यावी हा मेसेज द्यायचा, हो बरोबर आहे? हो 4 तारखेनंतर मग पाऊस येण्याची शक्यता आहे, हो बरोबर आहे? कारण की एक बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळ व्हायलंय, ते चक्रीवादळ तिकडे झालं की आपल्या महाराष्ट्रामध्ये एका पंखामुळे आपल्या इकडे पाऊस पडते। ते मी सांगत असो ना, दरवर्षी एक तुम्ही बघा प्रोग्राम मध्ये सांगतो, 22 फेब्रुवारी ते 10 मार्च महाराष्ट्रात पाऊस पडते। आणि परत एक सांगतो, म्हणजे मला जसं लहानपणीपासून कळतंय तसं, दरवर्षी आपले होळी असते का, होळी धुरुडा, त्या 2 दिवशी माझा दरवर्षी पाऊस येत आहेत बघा। म्हणजे अच्छा, कधी कधी होळीला पडतंय, कधी कधी दुसऱ्या दिवशी पडतंय, बरोबर? म्हणजे माझ्या अभ्यासानुसार, माझे बरोबर बरोबर यावरची होळीला पाऊस येणार आहे। ओके, धन्यवाद, मी देतो मॅसेज सगळ्या शेतकऱ्यांना। हो कारण की ना सगळ्याचा हार्बर काढणी चालू आहे, सगळ्यांना म्हणा हार्वेस्टर लावा, काही करा पण गहू काढून घ्या, काही करा पण 4 तारखेच्या मध्ये पिकाची काढणी करून घ्या। हो कारण की ते पाऊस सांगतो तुम्हाला, तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे वैजापूर, तुमचा सिल्लोड, जळगाव, औरंगाबाद, नाशिक भागाकडे, तसं ते पुण्याकडं तिकडे ना सुरुवात आहे त्याची। ओके ओके ओके, धन्यवाद, चल, थँक्यू।